नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला गावसारखी मटकीची आमटी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा सुक्क खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आलं घेतलं, एक गड्डी लसूण घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। आता आपण खलबत्त्यात कुटून घेऊया। तर एवढं सुक्क खोबरं आहे बघा। सुक्क खोबऱ्यानं काय होतं, चव छान येते। आपण यात एक एक सगळं बाकीचं हे खोबरं कुटलं की नाही की बाकीचं साहित्य एक एक टाकून घेऊया। तुम्ही जर मिक्सरला बारीक केलं की नाही तर बिन पाण्याचं करायचं, म्हणजे ही कालवण जे आहे ना एकदम सेम तुम्हाला चव गावसारखी लागेल। तर आता हे मी कुटून घेते। खोबरं बघा असं चांगलं कुटून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये ही आलं, कोथिंबीर आणि आपला लसूण, एक गड्डी लसूण आहे, हा देशी लसूण आहे। आता हे सगळं मी कुटून घेते। कुटून घेतलेलं आहे, जास्त बारीक पण नाही जास्त मोठं पण नाही, अशा प्रकारे कुटायचं बघा, मग त्याची चव छान लागते। तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं, हे छोट्या छोट्या आकाराचे चमचे आहेत। जिरे मोहरी चांगले तोडून देऊया बघा, चांगले तडतडले। कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलाय। कांदा आपण भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे, तर ह्याच्यामध्ये 2 चिमूट आपली हिंग पावडर, थोडीशी हळद हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये जे आपण खलबत्त्यात कुटलं होतं ना खोबरं, लसूण, कोथिंबीर, ते टाकून द्यायचं। ते 1.5 चमचे होतं, 1.5 ते 2 चमचे होतात बघा ते। आणि हे कालवून कसं आपल्याला 4 ते 5 माणसांना पुष्कळ होतं। आता हे 1 मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलंय बघा, मीडियम गॅसवर हे सगळं केलेलं आहे। असं बघा थोडंसं तेल सुटलं की आता ह्याच्यामध्ये एक टमाटर बघा मी असं बारीक कापून घेतलेलं आहे। पेस्ट करून टाकू नका, बारीक कापून टाका। आता हे पण आपण मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतले बघा। आता ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची, तर तुम्ही कोणती पण टाकली तर चालेल। आपल्या चॅनलवर बघा कोल्हापुरी मसाला वगैरे सगळं टाकलेलं आहे, काळा मसाला, गोडा मसाला 2 चमचे टाकलेले। मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं। कोल्हापुरी मसाला जर तुम्ही केला असेल ना तर तुम्हाला गरम मसाला पण टाकायची जरूर, एक तर छान झालेला आहे चवीला। आता ह्याच्यामध्ये आपण मटकी टाकायची। मी बघा परत पण धुवून घेतलेली आहे, भिजत घालताना धुवायची, बांधताना धुवायची आणि अशी भाजी बनवताना पण धुवून घ्यायची। त्याला 1 मिनिटभर आपण मीडियम गॅसवर परतून घेऊया मसाल्यामध्ये। 2 मिनिटं बघा मी एकसारखं मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे। जर तुम्हाला ही मटकीची सुकी भाजी पाहिजे असेल का नाही तर ह्याच्यावर थोडासा पाण्याचा शितुडा द्यायचा। हे सगळं टाकलेलं असं सेम टाकायचं आणि झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिटं फक्त तुमच्या कढईवर बघा 1-2 वेळा हलवायचं, पण थोडंसं पाणी टाकायचं, कारण मटकी जास्त शिजवून पण खायची नाही, ती छान चव येते एकदम। तर तुम्ही अशा पद्धतीनं पण सुकी बनवू शकता, तशा पण रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत। आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे। जर तुम्हाला कुठल्या पण भाजीला जर तुम्हाला तरी पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं। आता ही मी साधं पाणी टाकते बघ, मग त्यानं काय होतं तरी छान येते। जसे मिसळला वगैरे आपण खातो ना तशा प्रकारे तरी येते, तर तसं बी करून बघायचं। तर आता ही कालवण तुम्हाला किती पाहिजे त्याच्याप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे, कारण हे थोडंसं शिजायला लागतं ना, लय वेळ लागत नाही शिजायला। आता बारीक गॅस करते आणि शिजून देते। मटकीचं कालवण बघा झालेलं आहे, बारीक गॅसवर ठेवलं होतं, मस्त असं शिजलेलं आहे आणि एवढं पातळ झालं आहे बघा। अशा पद्धतीने बघा पातळ आहे। तर तुम्ही ह्यात काय करू शकता माहिती आहे, खाताना थोडीशी शेव वगैरे जरी असली ना तर घेऊन खाऊ शकता ना, असं इतकं छान लागतं। यातमध्ये तुम्हाला वाटलं तर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट भाजून बारीक करून टाकलं तरी चालेल, पण गरज नाही पडत, पण तरी पण तसं जर टाकलं तर अजून चव छान येते। तर अशा पद्धतीने तुम्ही मटकीचं कालवण करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।